नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्था सातारा, रयत ऑनलाईन स्कूल एज्युकेशन रोज 2021-2022, सद्गुरु गाडगे महाराज कॉलेज कराड, विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, इयत्ता 11वी वाणिज्य, मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर मोहन राजमानी साहेब, विषय शिक्षक श्री जाधव आरबी। आज आपण व्यवसाय संघटन व व्यवस्थापन हा विषय शिकणार आहोत। यामध्ये आपला जो तिसरा चॅप्टर आहे लघु उद्योग व व्यवस्थापन, हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत। या लघु उद्योगामध्ये आपल्याला माहिती आहे की लघु उद्योग कशा पद्धतीने केला जात असतो। विकसनशील देशामध्ये विशेषतः जेथे भांडवलाची कमतरता असते व मुबलक प्रमाणात मजूर उपलब्ध होत असतात, त्या ठिकाणी लघु उद्योग महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात। भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची गरज लक्षात घेता लघु उद्योगावर विशेष भर देण्यात आलेला आहे। तरीही आज देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात बेरोजगारी दिसून येते। उपलब्ध भांडवल, मजूर व साधन संपत्तीचा पुरेपूर वापर करून लघु उद्योगाच्या विकासावर मोठ्या प्रमाणात भर देणं खूप गरजेचं असतं। लघु उद्योग जे व्यवसाय असतात, लघु उद्योग हे वस्तूचं उत्पादन असेल किंवा सेवा क्षेत्र असेल, ह्या उत्पादन आणि सेवा क्षेत्र ह्या दोन्हीमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात। आता जे उद्योग वस्तू व सेवांच्या उत्पादनासाठी यंत्राचा वापर करतात व कामगाराची नेमणूक करतात इत्यादी जे व्यवसाय असतात ते विजेचाही वापर करतात, अशा उद्योगांना लघु उद्योग असं म्हणतात। सध्या लघु उद्योगाची जी व्याख्या आहे ही दोन विभागात केली जाते। पहिली जी व्याख्या आहे ते विजेचा वापर परंतु 50 पेक्षा कमी कर्मचारी असतात, म्हणजे विजेचा वापर करून आपण 50 कर्मचारी ज्यावेळेस वापरत असतो त्यावेळेस त्याला लघु उद्योग असं म्हटलं जातं। त्यानंतर दुसरा जो गट आहे म्हणजे विजेचा वापर न करता 50 पेक्षा जास्त परंतु 100 पेक्षा कमी कर्मचारी वापरतो, म्हणजे वीज न वापरता फक्त मानवी शक्तीचा अवलंब या ठिकाणी केला जात असतो। म्हणजे 50 पेक्षा जास्त असेल आणि 100 पेक्षा कमी कर्मचारी ज्यावेळेस आपण वापरात आणत असतो त्यावेळेस त्याला सुद्धा लघु उद्योग असं म्हणतात। म्हणजे विजेचा वापर ज्यावेळेस आपण करत असतो, विजेचा वापर ज्यावेळेस आपणाला करायचा असतो त्यावेळेस फक्त 50 कर्मचारी वापर करत असतो आणि विजेचा वापर न करता 50 पेक्षा जास्त व 100 पेक्षा कमी हे दोन गट या ठिकाणी पडत असतात। त्यानंतर ह्या गटानुसार ह्या लघु उद्योगाची व्याख्या काय केली बघा की लघु उद्योगाच जी संस्था आहे सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग विकास कायदा 2001 नुसार म्हणजे MSMED ऍक्ट 2006 मायक्रो स्मॉल अँड मिडियम इंटरप्राइजेस डेव्हलपमेंट यानुसार व्यवसाय दोन विभागात पाडले गेलेत। त्यामध्ये व्यवसायात सेवा क्षेत्र आणि उत्पादन क्षेत्र असे दोन प्रकार या ठिकाणी पडत असतात। ह्या दोन प्रकारानुसार सूक्ष्म लघु आणि मध्यम अशा प्रकारचे व्यवसाय या ठिकाणी चालतात। त्यामध्ये जी गुंतवणूक असते, ज्या गुंतवणूक केलेली असते त्या गुंतवणूकनुसार हे क्षेत्र पडत असतात। उत्पादन क्षेत्रामध्ये सूक्ष्म व्यवसाय कशा पद्धतीने चालतो तर त्यामध्ये सूक्ष्म व्यवसाय असेल उत्पादन क्षेत्रामध्ये तर त्याची गुंतवणूक रुपये 25 लाखापेक्षा जास्त नसते, त्याला सूक्ष्म उत्पादन क्षेत्र असं म्हणतात। तेच सूक्ष्म उत्पादन क्षेत्र सेवा क्षेत्रामध्ये किती गुंतवणूक असावी लागते तर सूक्ष्म सेवा क्षेत्रामध्ये रुपये 10 लाखापेक्षा जास्त गुंतवणूक नसते, त्याला सेवा सूक्ष्म सेवा क्षेत्र असं म्हटलं जातं। हे सूक्ष्म व्यवसायामध्ये झालं। त्यानंतर लघु व्यवसायामध्ये उत्पादन क्षेत्र आणि सेवा क्षेत्र कशा पद्धतीने त्याची व्याख्या केली जाते
तर लघु क्षेत्रामध्ये लघु उत्पादन क्षेत्रामध्ये रुपये 25 लाखापेक्षा जास्त पण रुपये 5 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते अशा व्यवसायांना लघु उत्पादन क्षेत्र असं म्हटलं जातं। त्यानंतर सेवा क्षेत्रामध्ये लघु सेवा क्षेत्रामध्ये रुपये 10 लाखापेक्षा जास्त पण रुपये 2 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते त्याला लघु सेवा क्षेत्र असं म्हटलं जातं। त्यानंतर तिसरं जे आहे ते मध्यम लघु उद्योग, मध्यम लघु उद्योगामध्ये उत्पादन क्षेत्राची व्याख्या काय केली की रुपये 5 कोटीपेक्षा जास्त पण रुपये 10 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते त्याला मध्यम उत्पादन क्षेत्र असं म्हटलं जातं। त्यानंतर मध्यम सेवा क्षेत्रामध्ये रुपये 2 कोटीपेक्षा जास्त पण रुपये 5 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते त्याला मध्यम सेवा क्षेत्र असं म्हटलं जातं। म्हणजे व्यवसाय क्षेत्रामध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम हे 3 भाग पडत असतात आणि त्याचे 2 गटामध्ये रूपांतर केलं जात असतं, उत्पादन क्षेत्र आणि सेवा क्षेत्र। आता सूक्ष्म जे आहे ते आपण सांगितलं की सूक्ष्म 25 लाखापेक्षा जास्त नाही आणि सेवा क्षेत्रामध्ये 10 लाखापेक्षा जास्त गुंतवणूक नाही। त्यानंतर लघु क्षेत्रामध्ये 25 लाखापेक्षा जास्त आणि 5 कोटीपेक्षा जास्त नाही आणि सेवा क्षेत्रामध्ये 10 लाखापेक्षा जास्त पण 2 कोटीपेक्षा जास्त नाही हे लघु क्षेत्रामध्ये येत असतात आणि मध्यम मध्ये 5 कोटीपेक्षा जास्त पण 10 कोटीपेक्षा जास्त नाही आणि सेवा क्षेत्रामध्ये 2 कोटीपेक्षा जास्त पण 5 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते अशा व्यवसायांना सूक्ष्म, लघु आणि मध्यम व्यवसाय असं म्हटलं जातं। आणि हे सूक्ष्म, लघु आणि मध्यम हे तिन्ही उत्पादन क्षेत्र आणि सेवा क्षेत्रामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात। देशाची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर हे ग्रामीण भागामध्ये हे सूक्ष्म, लघु आणि मध्यम व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीने व्यवसाय करत असतात आणि बेरोजगारी जी असते ते नाहीशी करत असतात। आता आपण लघु उद्योग जे असतात हे लघु उद्योग क्षेत्र जे असतात त्याचं वर्गीकरण 2 विभागामध्ये केलं जातं, पारंपरिक लघु उद्योग व आधुनिक लघु उद्योग। आता पारंपरिक उद्योगामध्ये आपण बघतोय की हातमाग कौशल्य, हातमाग व्यवसाय असेल, हस्तकौशल्य असेल, कात्यापासून वस्तू बनवणारे उद्योग असतील, रेशीम उद्योग असतील, खादी व ग्रामीण उद्योग असेल। उदाहरणार्थ थोडक्यात ज्याचा वापर पारंपरिक उद्योगामध्ये यंत्राचा वापर केला जात नाही असे जे उद्योग असतात आणि घरच्या घरी अशा प्रकारचे उद्योग केले जात असतात त्यांना पारंपरिक लघु उद्योग असं म्हटलं जातं। त्यानंतर आधुनिक लघु उद्योगामध्ये ज्यामध्ये यंत्राचा वापर केला जात असतो असे उद्योग हे आधुनिक लघु उद्योगामध्ये करत असतात। त्यामध्ये सायकलचे सुट्टे भाग बनवणं असेल, शिलाई यंत्र असेल, ब्लेडवर एझर्स असतील, विद्युत उपकरणे असतील, त्यानंतर विविध प्रकारचे सुट्टे भाग असतील हे यंत्राच्या माध्यमाने बनवले जात असतात आणि जे भाग, जे वस्तू यंत्राच्या माध्यमाने बनवले जात असतात, मशीनच्या माध्यमाने बनवले जात असतात त्यांचा वापर आधुनिक लघु उद्योगामध्ये केला जातो। म्हणजे अशा 2 विभागामध्ये लघु उद्योगाचं वर्गीकरण केलं जात असतं। ज्यामध्ये यंत्राचा वापर करता येत नाही त्यांना पारंपरिक आणि ज्यामध्ये आधुनिक यंत्राचा वापर केला जात असतो त्यांना आधुनिक लघु उद्योग असं म्हटलं जातं। आता लघु उद्योग आपल्याला माहिती आहे ग्रामीण भागामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतो, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत असतो आणि ही रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यानंतर लोकांच्या हाताला एक प्रकारे काम उपलब्ध होत असतं आणि देशाची आर्थिक स्थिती ही रोजगार उपलब्ध झाल्यानंतर लोकांना जर आपल्या राहणीमानात सुधारणा करायची असेल तर रोजगार करावा लागत असतो आणि त्यामुळे महत्त्वाची भूमिका बजावत असतो। ह्या लघु उद्योग आणि व्यवसाय या लघु उद्योगाचे महत्त्व आपण बघतोय, त्यामध्ये पहिलं जे महत्त्व आहे, पहिलं महत्त्व रोजगाराची संधी, रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचं महत्त्वाचं काम हे लघु उद्योग करत असतात।
त्यामध्ये लघुउद्योग क्षेत्रामध्ये रोजगार निर्मितीची विपुल क्षमता असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणातील रोजगार तरुणांना देशामध्ये नोकरी उपलब्ध होऊ शकते। कारण देशाची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर तरुण वर्गांना रोजगार उपलब्ध होणं खूप महत्त्वाचं असतं आणि यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात। त्यानंतर प्रादेशिक समतोल जो आहे ते दुसरं महत्त्व, लघु उद्योग देशाच्या विभिन्न भागात सुरू करता येतात, विशेषतः ग्रामीण भागामध्ये उद्योग सुरू केल्यामुळे शहरी व ग्रामीण हा असमतोल या ठिकाणी नष्ट होत असतो, दूर होत असतो। कारण ग्रामीण भागामध्ये सुद्धा काम करत असतात आणि शहरी भागामध्ये सुद्धा काम करत असतात। ज्या पद्धतीने शहरी भाग चालत असतो, लोकांना रोजगार उपलब्ध होत असतात, त्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये सुद्धा या लघु उद्योगामुळे नवनवीन उद्योग सुरू करता येऊ शकतात। त्यामध्ये लघु उद्योग असतील, कुटीर उद्योग असतील, हे बरेच व्यवसाय प्रकार या ठिकाणी सुरू करता येऊ शकतात आणि त्यामुळे जो प्रादेशिक समतोल आहे तो समतोल या ठिकाणी दूर होत असतो। त्यानंतर लघु उद्योगाचं तिसरं जे महत्त्व आहे ते स्पर्धा शक्तीमध्ये वाढ होत असते। या स्पर्धेच्या युगामध्ये बाजारपेठेमध्ये एकाच प्रकारच्या अनेक वस्तू बाजारपेठेमध्ये उपलब्ध होत असतात आणि ह्याच वस्तू जर आपल्या आधुनिक पद्धतीने असेल, चांगल्या पद्धतीचे जर असतील, तर बाजारपेठेमध्ये त्या प्रकारच्या वस्तूला अधिक मागणी असते आणि लघु उद्योगासाठी स्थानिक पातळीवर जी उपलब्ध संसाधने असतात, नैसर्गिक साधनं असतात, ही पुरेशी असतात व ती कमी किमतीमध्ये उपलब्ध होत असतात। त्यामुळे उत्पादन खर्च कमी येतो, वस्तू कमी किमतीत विकणे शक्य होत असतं आणि त्यामुळे स्पर्धेमध्ये टिकून राहण्याची जी क्षमता असते ते अधिक वाढत असते। त्यानंतर लघु उद्योगाचं पुढचे जे महत्त्व आहे ते चौथं, नैसर्गिक साधन संपत्तीचा जास्तीत जास्त वापर करणं। लघु उद्योग जे असतात हे ग्रामीण भागामध्ये मुख्यतः करून मोठ्या प्रमाणात असतात आणि ग्रामीण भागामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीचा पुरेपूर वापर आपण करू शकतो। या लघु उद्योग हे स्थानिक पातळीवर उपलब्ध असणारी साधन संपत्ती असेल, मजूर वर्ग असेल, कच्चा माल असेल, याचा उत्पादनासाठी वापर करत असतात आणि त्यामुळे उत्पादन खर्च कमी येतो, स्थानिक उत्पादनाची किंमत वाजवी राहते आणि त्यामुळे नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून आपल्या बचतीमध्ये वाढ होऊ शकते। त्यानंतर पाचवं जे महत्त्व आहे, स्थलांतरात घट। शहरी क्षेत्र आणि ग्रामीण क्षेत्राचे दोन भाग यामध्ये पडत असतात। शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे सुरू होत असतात, म्हणजे तरुणाचा कल जो असतो हा कल कुठे असतो तर शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात असतो आणि शहरी भागामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असतात असं तरुणांना माहीत असतं आणि त्यामुळे काय तर ह्या लघु उद्योग जर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाले, ग्रामीण भागाचा विकास ह्या लघु उद्योगामुळे होत असतो, नवनवीन उद्योग उदयाला येत असतात आणि लोक जे बेरोजगार लोक आहेत त्यांना जर ह्या अशा पद्धती लघु उद्योग सुरू करण्यास सुरुवात झाली, नवनवीन उद्योग सुरू झाले, तर ग्रामीण भागातील तरुण हे शहरी भागामध्ये वळले जाणार नाहीत। त्यामुळे लघु उद्योग क्षेत्रामुळे स्थानिक लोकांना त्यांच्या गावातच रोजगार उपलब्ध झाल्यामुळे गाव सोडून शहरात स्थलांतर करण्याची गरज नसते, त्यामुळे जी स्थलांतरात जी घट असते ती घट कमी प्रमाणात होत असते। त्यानंतर सहावं जे महत्त्व आहे ते मोठ्या उद्योगांना पूरक। लघु उद्योग हे जास्तीत जास्त मोठे उद्योग जे असतात हे त्यांच्यावर अवलंबून असतात, लघु उद्योगावर हे मोठे उद्योग अवलंबून असतात। कारण लघु उद्योग जे असतात हे वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू बनवत असतात आणि ते वस्तू मोठ्या उद्योगांना पूरक असतात आणि ते पूरक असल्यामुळे
त्यांच्याकडे उपलब्ध जे वस्तू आहेत त्या वस्तू मोठ्या उद्योगांपर्यंत पोहोचू शकतात, आणि त्यामुळे जे मोठे उद्योग असतात हे मोठे उद्योग हे लघु उद्योगावर जास्तीत जास्त प्रमाणात अवलंबून असतात. त्यानंतर लघु उद्योगाचं लास्टचं जे महत्त्व आहे, नव उद्योगांचा विकास. लघु उद्योगाच्या विकासामुळे नवीन व होतकरू उद्योजक तयार होत असतात. तांत्रिक कौशल्य असेल, नवनवीन मशिनरी असू शकतात. ह्या मशिनरीच्या जोरावर जो तरुण वर्ग आहे तो तरुण वर्ग आपला व्यवसाय अधिक सुलभतेने सुरू करू शकतात, नवनवीन उद्योग सुरू करू शकतात. इतर देशामध्ये तयार असलेले जे उद्योग असतील ते उद्योग पाहून आपल्या देशामध्ये तशा प्रकारचा व्यवसाय सुरू करता येईल का याचा अभ्यास करत असतात. आणि ह्या वाढती लोकसंख्या, वाढती बेरोजगारी, ह्या बेरोजगारीमुळे लोकांचा कल जो आहे, तरुणांचा जो कल आहे, तो कल हा मुख्यत्वा करून लघु उद्योगाकडे अधिक असतो. आणि त्यामुळे जे तरुण असतात, होतकरू असतात, ज्यांना काम करायची इच्छा असते आणि भांडवल पुरेशा प्रमाणात उपलब्ध असतात, अशा व्यक्ती, असे तरुण या लघु उद्योगाकडे वळत असतात. आणि त्यामुळे नवनवीन नव उद्योगाचा विकास या ठिकाणी होत असतो. अशा पद्धतीने लघु उद्योगाचे महत्त्व आहेत. पहिले जे महत्त्व आहे, नोकरीच्या संधी, प्रादेशिक समतोल, स्पर्धाशक्तीत वाढ, नैसर्गिक साधन संपत्तीचा जास्त वापर, स्थलांतरात घट, मोठ्या उद्योगांना पूरक अशा प्रकारचा हा व्यवसाय, आणि नव उद्योगांचा विकास म्हणजे नवनवीन उद्योग सुरू करू शकतो. अशा पद्धतीने हे लघु उद्योगाचे महत्त्व आहे. म्हणजे लघु उद्योग असेल तर बऱ्याच व्यक्तींना त्याचा फायदा होऊ शकतो. रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असतात, त्यांच्या आर्थिक स्थिती चांगल्या पद्धतीची राहू शकते. अशा पद्धतीने ह्या लघु उद्योगाचे महत्त्व आहेत. धन्यवाद.